करण्यासाठी आमच्या YouTube चॅनल वरील PVR म्हणजे पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राइब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा। मुझे यहां के विधायक और बाकी लोगों ने मांग की थी कि वाखरी से पंढरपुर ये लंबी जो है बाईपास के कारण वो ड्रॉप की गई थी, पर मंदिर तक वो रोड अगर वैसा ही रहेगा तो पालखी मार्ग को कोई अर्थ नहीं रहेगा। इसलिए वाखरी से पंढरपुर ये 806 किलोमीटर का जो लंबाई है उसको भी इस प्रोजेक्ट में लेकर रेलवे के पुल को भी सुधार करते हुए करीब 74 करोड़ रुपये 74 करोड़ रुपीज लगाकर ये भी काम हम निश्चित रूप से पूरा करके देंगे, ये विश्वास आप सबको देता हूँ। देशाचे परिवहन मंत्री नितिन गडकरी यांच्या माध्यमातून पंढरपूरला जोडणारे पालखी मार्गासह सर्वच प्रमुख रस्ते राष्ट्रीय महामार्गाच्या धर्तीवर विकसित झाल्याने येणारे भाविक आणि स्थानिक नागरिक मोठे समाधान व्यक्त करीत आले आहेत। नोव्हेंबर 2021 मध्ये पंढरपुरात झालेल्या लोकार्पण सोहळ्यात बोलताना आमदार नितिन गडकरी यांनी येथील भाजपचे आमदार समाधान अवताडे यांच्यासह इतरांनी केलेल्या मागणीप्रमाणे वाखरी ते विठ्ठल मंदिर हा रस्ता काँक्रीटीकरण करण्यासाठी तसेच या रस्त्यावर कृषी उत्पन्न बाजार समिती ते कर्नल भोसले चौक असा उड्डाणपूल उभारला जावा यासाठी लवकरच निधी उपलब्ध करू असे आश्वासन दिले होते। छत्रपती शिवाजी महाराज चौक हा रस्ता काँक्रीटीकरण केला जावा या मागणीसाठी आमदार समाधान अवताडे यांनी पुढे सातत्याने प्रत्यक्ष भेटून तसेच पत्रव्यवहार करीत पाठपुरावा सुरूच ठेवला होता आणि त्यास यश आले। मार्च 2023 मध्ये वाखरी ते छत्रपती शिवाजी महाराज चौक हा रस्ता काँक्रीटीकरण करणे आणि या रस्त्यावर उड्डाणपूल उभारण्यासाठी निधी उपलब्ध झाला आणि जवळपास 120 कोटी रुपये अपेक्षित खर्चाच्या निविदाही निघाल्या। आता राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या माध्यमातून या कामाला प्रत्यक्ष सुरुवात होत आहे। मार्केट यार्ड ते कर्नल भोसले चौक असा उड्डाणपूल होणार असल्याने सरगम चौक येथील रेल्वे ब्रिज खाली तसेच या रस्त्यावर जागोजागी होणारी वाहतूक कोंडीचा प्रश्नही मिटणार आहे। तसेच हा रस्ता छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत काँक्रीटीकरण करण्याबरोबरच सुशोभिनीकरण देखील केले जाणार आहे। आमदार समाधान अवताडे यांनी सातत्यपूर्ण केलेला पाठपुरावा अखेर यशस्वी ठरला असून पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार म्हणून त्यांच्या कारकिर्दीतील हे मोठे काम ठरणार आहे। तर अतिशय वर्दळीच्या समजल्या जाणाऱ्या या रस्त्याचे काम सुरू होत असल्याने पंढरपूरकरांत समाधान व्यक्त केले जात आहे। आता आपले दुकान असो वा असो शोरूम, छोटा मोठा उद्योगधंदा असो वा असो कोणताही व्यवसाय, हजारो लोकांपर्यंत आपल्या व्यवसायाची जाहिरात करण्यासाठी तसेच वाढदिवसाची अथवा इतर कुठल्याही कार्यक्रमाची इव्हेंटची जाहिरात करा पंढरपुरातील एका अग्रगण्य वृत्तपत्र असलेल्या पंढरी वार्ताच्या PVN न्यूज या YouTube चॅनेलवर। आमच्या चॅनेलच्या प्रत्येक बातमीसोबत आपली जाहिरात प्रदर्शित होणार असल्याने जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याची संधी। अधिक माहितीसाठी संपर्क करा राजकुमार शहापूरकर, संपादक पंढरी वार्ता, मोबाईल 86006175424।